पुलाची शिरोली येथे जिहादी मनोवृत्तीच्या नराभांकडून झालेल्या हिंदू मुलीच्या लैंगिक शोषणाची व्याप्ती मोठी असल्यामुळे या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी स्वतंत्र SIT स्थापन केली असून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी आमदार अशोकराव माने व जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. लव जिहादच्या जाळ्यात हातकणंगले तालुक्यातील काही मुली अडकलेल्या होत्या. त्या मुलींना फोटो व्हिडिओद्वारे ब्लॅकमेल करून त्यांच्यावर शिरोलीच्या शाहिद संदे व शाहरुख देसाई यांनी अत्याचार केलाय. या मुलींना न्याय मिळावा तसेच आरोपींवर कठोरात कठोर कारवाई व्हावी या मागणीचं निवेदन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना दिलंय. मुख्यमंत्री यांनीही आपण लक्ष घालून सखोल चौकशी करून योग्य त्या कारवाईचं पोलिसांना अधिकार दिल्याचं सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी शिरोलीहून कुबेर हंकारे.